नमस्कार मित्रांनो. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच की सध्या थंडी वाढलेली आहे आणि या अचानक थंडी वाढल्यामुळे पेशंट लोकांना खोकला वाढलेला आहे आणि हा खोकला साधा नसून हा अस्थमासारखा किंवा ब्रॉन्कायटिस सारखा हा खोकला आहे. या अस्थमा किंवा ब्रॉन्कायटिस मध्ये काय होतं, आपले जे फुफ्फुस आहे ते आकुंचन पावतात, त्याला ब्रोंकोस्पाझम म्हणतात. तर हे ब्रोंकोस्पाझम लवकरात लवकर जर आपल्याला रिलीफ द्यायचं असेल या ब्रोंकोस्पाझम पासून, तर त्याची सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट म्हणजे नेबुलायझेशन आहे. त्यामुळे डॉक्टर लोक काय करतात आहे की पेशंटला नेबुलायझेशन सजेस्ट करतात आहे. पण पेशंट त्याच्या बाजूने काय विचार करतो की आम्हाला हे जे नेबुलाइज जे करतायत किंवा आम्हाला जो स्प्रे दिलाय याची आम्हाला सवय लागेल. पण हा विचार पेशंटच्या बाजूनी जो होतोय हा अत्यंत चुकीचा आहे. जर पेशंटला जर लवकरात लवकर जर रिलीफ द्यायचा असेल तर त्याच्यासाठी नेबुलायझेशन किंवा इनेलर्स हे गरजेचं आहे, जेणेकरून ही जी औषधी आहे ही आतमध्ये गेल्यानंतर ब्रोंको स्पाझम जे झालेलं आहे ते रिलीव्ह होतं आणि पेशंटचा खोकला लवकरात लवकर कमी होतो. त्यामुळे आपण लोकांनी डॉक्टरांनी जी ट्रीटमेंट सजेस्ट केलेली आहे ती ट्रीटमेंट घ्यावी असं मला वाटतं. धन्यवाद.